ऐसी ऐसी उसमें भी तो बाद में डाले हैं बिग बॉस आप सभी को ये बताना चाहेंगे कि टिकट तो फिनाले भी कोई भी नहीं जीतता है बरोबर नाही वाटलं रो एपिसोड टाय झालं पण अजून एक मग कॉम्पिटिशन घ्यायला पाहिजे होतं ना तरी काय जरी झालं तरी भाऊ जिंकणार येतात काय वाद नाही पण जरा डिसिजन चुकीचा वाटला तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून सांगा तुम्ही पण एक्सपेक्ट करू नका कुणाकडून म्हणजे काय असतं तुम्ही जेवढं एक्सपेक्ट करता लोकांकडून तेवढा तुम्हाला जास्त त्रास होतो किती जवळचा माणूस असला काय असला तरी एक्सपेक्ट करू नका त्याकडून तुम्हाला नाही पटलं बिंदास त्याच्यापासून लांब राहा त्याला बोलून दाखवू नका कि बाबा तू मला असं केलं आणि तू मला तसं केलं ते एक्सपेक्टेशनच झाले की तुम्ही त्याकडून एक्सपेक्ट करताय तू हे कर कर एक्सपेक्ट करू नका कोणाकडून तुमच्या परीने जेवढं होतंय तेवढं करा जे होत नाही ते देवावर सोडून द्या कधी ना कधी 100% होईल पण कोणाकडून एक्सपेक्ट करू नका की मला हे मला हे कराल हे मला मदत करल दुनियादारी करल काय नसतं भाऊ कोण कोणाचं नसतं ते एकट्यालाच घासायला लागते सो हॅलो गुड गुड मॉर्निंग नाही म्हणतायचं गुड आफ्टरनून गाईज दिस इज शुभ शिवरकर अँड यू आर वॉचिंग द शुभ शिवरकर व्लॉग्स विथ अनदर व्हिडिओ 3:03 आणि आत्ताचे कॅमेरा हातात घेतला मग सुटलो आपण 12 पण जरा थोडी कामं चालू होती माझी पर्सनल त्याच्यामुळं व्लॉग नाही शूट करता आला मग आत्ता 3 म्हटलं जरा 3:45 झालेले आहेत म्हणलं व्लॉग सुरुवात करा आज काहीतरी मस्त नियोजन नाही काय एवढं खास पण म्हणलं व्लॉग तर पाहिजे डेली व्लॉग आहे ना रोजचं काय ना काय तर कुठं नाही केलेच पाहिजेत बाय द वे किती आत्ता फोन आला तर कारपेंटर येणार आहे नेमका साईडवर त्याच्यासाठी मी आवरलं नाही तर मी तसाच बसलो होतो कारपेंटर येणार आहे काय तर साईज घ्यायच्यात त्याला नाही का डोअरसाठी सो ते आल्यावर त्याला साईज वगैरे काढून देऊ आणि मग नेक्स्ट नियोजन काय सांगतो तुम्हाला तोपर्यंत आपला फेवरेट शो बघत बसू तुम्हाला तर माहिती आहे आपण काय बघतो बिग बॉस बिग बॉस बिग बॉस बाय द वे कॉन्ट्रोवर्सी झालेली आहे परत काय सांगतो तुम्हाला थांब देविका जिया और एल्विश में से जो भी टिकट टू फिनाले वीक का ये कार्य जीता है वो सीधे सीधे इस घर का नया कैप्टन भी बन जाएगा क्योंकि ज्यादातर घर वालों का फैसला है कि एल्विश और जिया में से किसी को भी टिकट टू फिनाले वीक नहीं मिलना चाहिए तो आपके फैसले को सारा आंखों पर रखते हुए बिग बॉस आप सभी को ये बताना चाहेंगे कि टिकट टू फिनाले वीक कोई भी नहीं जीतता है झालं एपिसोड बघून झालेला आहे पण काय एवढं बरोबर नाही वाटलं रो एपिसोड म्हणजे आता मस्त टाय झालं पण अजून एक मग कॉम्पिटिशन घ्यायला पाहिजे होतं ना घरच्यांच्या डिसिजनवर ठेवलं तर मेजॉरिटी त्यांचीच येत नाही का अपोजिट वाले चालायचं आता काय तरी काय जरी झालं तरी भाऊ जिंकणार येतात काय वाद नाही पाय तर भाई ते कारपेंटरचा फोन आला तर आत्ताच येतोय म्हणून 10 त्याच्यामुळं म्हणलं चला बाद झाला आत्ताच एपिसोड एवढाच अर्ध्यावरच बघितलं बघतो तेवढं टास्क असतोपर्यंत आणि नाही का तिकीट टू फिनाले कोणालाच नाही भेटणार तेवढंच पाहिलं बंद करून टाकलं म्हणून आता खाली जाऊन कामं बघावी पाहिजे पण जरा डिसिजन चुकीचं वाटला तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा तुम्ही पण जातो खाली बघतो ते कारपेंटरचं काय माप घेऊन मग नेक्स्ट नियोजन काय सांगतो तुम्हाला भाई साहब तो कारपेंटर आलेला आहे त्याला घेऊन येतो कुठं थांबलाय काय माहित शोधायला लागला आता त्याला कुठे बाबा योजलेले आहे चला अरे काय येऊन बसला उतर
तर गाडी याला एक काय काम झालं मला टकलो का पाहणे तुला अरे पाहणे टकलो का पाहणे यार हां चार तो भाऊ रोडला कधीपासून फिरायला लागले काय कारण ना कारपेंटरला घेऊन जातो जरा पहिले जरा साय ते बघत साईज पेज चेक करून घेतो त्यांच्याकडून ऊपर का बोल रहा फर्नीचर में करने का है ये इसको बोलो ना इधर हटाने को इधर ये इधर दरवाजा नहीं है ये दरवाजा है मेन इधर मेन डोर रहेगा नहीं नहीं ये मेन डोर है डबल डोर है इसमें चौखट लगाने का है तो ये एक्रेलिक का है देवघर इधर है अंदर बाथरूम का है वो एक है लेमिनेट में डोर करोगे कि सेफ ऐसे वाला डोर करोगे लेमिनेट में लेमिनेट में तो इधर ना तो इधर का इधर ही कर देंगे सिर्फ साइड निकालेंगे काम झालेले आहे आणि पाऊस काय अजून पण थांबायचं नाव घ्यायना कुठं जाऊनच देणार अहो पाऊस काय झाले काय माहिती आता मला तर वाटतंय फुल्ली लोडेड रेनकोट घ्यावा एक आणि तो घालूनच फिरावं घरा खाली येताना रेनकोट घालूनच येतो इंजर काम झालेलं आहे जातो जरा भूक लागली काय तर खातो आणि खाली येऊन मग जाऊ कुठं तरी सांगतो तुम्हाला कसले दिवस चालले बसून राहू सव्वा सात वाजले निवांत बसलेलो काढले मस्त आता परत ब्रेकफास्ट केला मी म्हणलं जरा आता खाली जावं नियोजनाचं फिक्स करून टाकू चिंता व्हायला लागलाय की सगळ्यांनाच विचारलं नाही आता का म्हणून प्रत्येकाचे काही काम प्रत्येकाचं काही दुखणं हे ते चालूच आहे आता आज फायनल करतो ज्याला यायचं आहे ते येतील ज्याला नाही यायचं ते घरी बसतील कारण निघलं तर पाहिजे ना प्रत्येकाच्या भरोशा बसल्यावर कुठं चालायचं ते 2 दिवस झालं डिले झालं त्याच्यामुळं आज फायनल करूयात आज डेट फायनल करूया काय सिनेमात तुम्हाला अपडेट देतो मी कधी जायचं काय जायचं बाय द वे सकाळी म्हणलेलं नाही काही कॉन्ट्रोवर्सी एक सीन झालेला आहे सीन असं आहे की आत्तापर्यंतची जर्नी म्हणजे आपण जेव्हापासून ब्लॉग स्टार्ट केलं तेव्हापासूनची जर्नीचं मला एक्सपिरियन्स असा आलेलं आहे त्यात की एक्सपेक्ट करू नका कोणाकडून म्हणजे काय असतं तुम्ही जेवढं एक्सपेक्ट करता लोकांकडून तेवढा तुम्हाला जास्त त्रास होतो हे मला आत्तापर्यंत तरी कळलेलं आहे किती जवळचा माणूस असला काय असला तरी एक्सपेक्ट करू नका त्याकडून जेवढं तो पूर्ण करू शकतो तेवढंच एक्सपेक्ट करा सीन काय होतं तुमच्या एक्सपेक्टेशनमुळं तुमच्या नात्यात पण नाही का दुरावा निर्माण होतो दुरावा लगेच हेवी शब्द वापरायला लागलो दुरावा आणि काय होतं जर नाती पण खराब होते सीन काय तुम्हाला नाही पटलं बिंदास त्याच्यापासून लांब राहा त्याला बोलून दाखवू नका की बाबा तू मला असं केलं आणि तुम्हाला तसं केलं ते एक्सपेक्टेशनच झाले की तुम्ही त्याकडून एक्सपेक्ट करताय तू हे कर एक्सपेक्ट करू नका कोणाकडून तुमच्या परीने जेवढं होतं आहे तेवढं करा जे होत नाही ते देवावर सोडून द्या कधी ना कधी 100% होईल पण कोणाकडून एक्सपेक्ट करू नका की मला हे मला हे करा हे मला मदत करा दुनियादारी करा काय नसतं भाऊ कोण कोणाचं नसतं इथे हॉटेलच घासायला सो आजचा थॉट ऑफ द डे हाच आहे एक्सपेक्ट करू नका कोणाकडून जे काय करायचं आहे ते ॲक्टेनेच करा सो आता 7:15 वाजलेले आहेत तो आता जरा खाली नियोजन मांडू काय होतं आहे सांगतो तुम्हाला